हॅलो स्टुडंट. महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी क्लास 9th यामधील जो चॅप्टर आहे 18th नंबरचा ऑब्झर्विंग स्पेस अँड टेलिस्कोप आज आपण पाहणार आहोत. टॉपिक्स टू बी लर्न या टॉपिकमध्ये जे पॉईंट्स आहे फॉर्म्स ऑफ लाईट, टेलिस्कोप्स, टाइप्स ऑफ टेलिस्कोप्स, टेलिस्कोप्स इन स्पेस, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन इस्रो. Before going to study about the telescope, we must understand the difference between sky and space. Then what is sky and what is space? तर विद्यार्थ्यांनो बघा, स्काय म्हणजे नेमकं काय? तर स्काय हा जो स्पेसचा एक व्हिजिबल असा पोर्शन आहे जो आपल्याला डोळ्यांना दिसतो. म्हणजे स्पेस हे खूप इन्फानाईट आणि बाउंडलेस अशा पद्धतीचं असतं, ज्याला विशिष्ट अशी कोणतीही लिमिट नसते. आणि स्पेसचा छोटासा भाग जो ज्याच्यामध्ये ॲटमॉस्फिअर सामावलेला आहे आणि जे डोळ्यांना व्हिजिबल असतं त्याला आपण स्काय म्हणतो. नाऊ आता डेफिनेशनकडे लक्ष द्या. व्हॉट इज स्काय? अ व्हिजिबल पोर्शन ऑफ द ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअरचा व्हिजिबल पोर्शन अँड आउटर स्पेस बाय दी सिम्पल आईज. जो स्पेसचा आउटर स्पेस आहे म्हणजे जो भाग आहे आणि जो सिम्पल आईजला आपल्या डोळ्यांना विदाऊट एनी इक्विपमेंट फ्रॉम द अर्थ, कोणत्याही इक्विपमेंटशिवाय आपण आपल्या डोळ्यांनी सहजरित्या पाहू शकतो असा जो भाग आहे स्पेसचा त्याला स्काय असं म्हटलं जातं. देन व्हॉट इज स्पेस? अन इन्फानाईट, बाउंडलेस, लिमिटलेस, 3-dimensional expanse in which the solar system, stars, celestial bodies, galaxies and endless universe exist is known as space. तर स्पेस म्हणजे अवकाश, ज्याला कोणतीही बाउंड्री नसते, जे लिमिटलेस आहे, 3-dimensional आहे, ज्यामध्ये आपली सोलार सिस्टीम आहे, स्टार्स आहेत, सेलेस्टियल बॉडीज आहेत, गॅलॅक्सीज आहे आणि एंडलेस असे युनिवर्स सामावण्याची ज्याची क्षमता आहे ते म्हणजे स्पेस. बोथ स्काय अँड स्पेस लॅक अ डेफिनाईट बाउंड्री. सो स्टुडंट, हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या की स्काय आणि स्पेस दोघांनाही डेफिनाईट बाउंड्री नसते. However, the sky is a very tiny part of the space. Now, what is space observation? अवकाशाचं निरीक्षण म्हणजे नेमकं काय? A study of planets, stars, celestial bodies, galaxies with the help of satellite and telescope. तर सॅटेलाईट आणि टेलिस्कोपच्या साहाय्यानं प्लॅनेटची, स्टार्सची, सेलेस्टियल बॉडीजची आणि गॅलॅक्सीजची जे ऑब्झर्वेशन केलं जातं, जी स्टडी केली जाते त्याला स्पेस ऑब्झर्वेशन असं म्हटलं जातं. The satellite and telescope situated either on the earth or in the space and attempting to understand the extent of universe and its structure. या सॅटेलाईट आणि टेलिस्कोपचा काम काय आहे? तर they gather the information about the structure and whatever about present inside the universe is known as space observation. तर सॅटेलाईट आणि टेलिस्कोप्सच्या साहाय्यानं युनिवर्सच्या स्ट्रक्चरचा, युनिवर्समध्ये काय काय सामावलेलं आहे या सगळ्यांचा जो अभ्यास केला जातो त्याला स्पेस ऑब्झर्वेशन असं म्हटलं जातं. इम्पॉर्टन्स ऑफ स्पेस ऑब्झर्वेशन. स्पेस ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट का आहे? स्पेस ऑब्झर्वेशनचा व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ स्पेस ऑब्झर्वेशन? स्पेस ऑब्झर्वेशन गिव्ह अस द इन्फॉर्मेशन ऑफ स्टार्स, planets, comets and other celestial bodies around the earth. The stars, planets, comets आणि जे कोणत्या सेलेस्टियल बॉडीज आहेत आपल्या अर्थभोवती फिरतायत किंवा अर्थभोवती आहेत याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देण्याचं काम स्पेस ऑब्झर्वेशनमुळे आपल्याला मिळतं. इट इज बिकॉज ऑफ स्पेस ऑब्झर्वेशन वी लर्न अबाउट द डिफरंट फॉर्म्स ऑफ द लाईट अँड इन्फानाईट एक्सटेंट ऑफ द युनिवर्स. स्पेस ऑब्झर्वेशनमुळेच पॉसिबल झालेलं आहे की लाईटचे डिफरंट फॉर्म्स कोणते आहेत, या युनिवर्सचं एक्सटेंट, दिस युनिवर्स जे आपण म्हणतो की इन्फानाईट आहे, बाउंडलेस युनिवर्स आहे, याची जी क्षमता किंवा हा युनिवर्स कुठपर्यंत पोहोचलेला आहे याचे एक आपण इमॅजिनेशन विथ द हेल्प ऑफ स्पेस ऑब्झर्वेशनच्या सहाय्याने मिळवू शकतो. मॉडर्न इक्विपमेंट लाईक टेलिस्कोप, सॅटेलाइट्स वेर सेंट इन टू द स्पेस टू सॅटिस्फाय आवर क्वेस्ट ऑफ नॉलेज टू नो द युनिवर्स. तर जे मॉडर्न इक्विपमेंट्स जसं टेलिस्कोप, सॅटेलाइट्स यांसारखे जे मॉडर्न इक्विपमेंट्स स्पेसमध्ये इन्स्टॉल केलेले आहे. कशासाठी? तर टू गॅदर द इन्फॉर्मेशन अबाउट द स्पेस अँड इनसाइड द स्पेस.
टू नो द युनिवर्स. तर या अंतराळाला समजून घेण्यासाठी आवश्यक असणारी माहिती कलेक्ट करण्याचं काम हे मॉडर्न इक्विपमेंट करतात. अ न्यू ब्रांच ऑफ नॉलेज ॲज द ॲस्ट्रॉनॉमी इमर्ज फ्रॉम दिस व्हेरी क्वेस्ट विच लेड फर्दर टू सोशल, नॅशनल अँड इंटरनॅशनल कॉर्पोरेशन. तर या स्पेस ऑब्झर्वेशनमुळे आज आपल्याला ॲस्ट्रॉनॉमीसारखी अंतराळ विज्ञान शाखा यांसारख्या नवीन ब्रँचचा उदय झाला. या ब्रँचमुळे सोशल, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती एक छान अशी प्रगती, डेव्हलपमेंट होण्यास सुरुवात झालेली आहे. सो फॉर ऑल these पर्पज द स्पेस ऑब्झर्वेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नीड ऑफ द स्काय ऑब्झर्वेशन अँड इक्विपमेंट. आता स्काय ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट का आहे, गरज का आहे आणि कोणकोणते इक्विपमेंट्स आवश्यक आहे. Man has been curious about the sun, moon and other stars. तर विद्यार्थ्यांनो, माणूस हा सुरुवातीपासूनच सूर्य, चंद्र, तारे यांबद्दल नेहमीच त्याची उत्सुकता राहिलेली आहे. Man tried to understand the sky with sheer observation of the sky by simple naked eyes. माणूस हा पूर्वीच्या काळापासून आकाशाचं निरीक्षण करत आलेला आहे. त्याच्या नेकेड डोळ्यांनी, म्हणजे त्याच्या उघड्या डोळ्यांनी तो सतत ऑब्झर्वेशन करत आलेला आहे. With time, man's realization that the position of the stars and constellation, their changing position, its impact on the season, and its utility in the navigation made him determined to study the sky deeply. जसा जसा काळ लोटत गेला, माणसाच्या त्या स्काय ऑब्झर्वेशनमुळे त्याच्या असं लक्षात आलं की स्टारच्या पोझिशनची, कॉन्स्टलेशनची जी पोझिशन आहे आणि त्यांचं जे पोझिशन अँड देअर चेंजिंग पोझिशन, या सगळ्यांचा इम्पॅक्ट हा सीझनवर होत असतो. त्याचबरोबर या स्टार्सच्या पोझिशनवरती नेव्हिगेशन टेक्निकसुद्धा आधारित आहे. म्हणजे एखादा रूट आपण नेव्हिगेट करू शकतो विथ द हेल्प ऑफ पोझिशन ऑफ स्टार. इनिशियली मॅन डिड नॉट हॅव एनी इक्विपमेंट टू गेट अ क्लोज व्ह्यू ऑफ प्लॅनेट, स्टार्स अँड द स्पेस बियॉन्ड. सुरुवातीच्या काळात माणसाकडे असं कोणतंही इक्विपमेंट नव्हतं की जेणेकरून तो प्लॅनेट, स्टार्स किंवा स्पेसमध्ये असणाऱ्या अदर सेलेस्टियल बॉडीजचा क्लोज व्ह्यू तो पाहू शकतो. ओनली विथ द हेल्प ऑफ सिम्पल नेकेड आईज ही हॅड ऑब्झर्वड एव्हरीथिंग. आणि त्याच्या ऑब्झर्वेशननुसार तो त्याची इमॅजिनेशन ठरवत असे. पण आता सध्या तसं राहिलेलं नाही आहे. सॅटेलाईट, टेलिस्कोप यांसारखे मॉडर्न इक्विपमेंट आपल्याकडे आहेत आणि विथ द हेल्प ऑफ दिस इक्विपमेंट वी कॅन अंडरस्टँड एक्झॅक्टली व्हॉट एव्हर इनसाइड द स्काय अँड स्पेस. Initially, man did not have any equipment. Okay, this point we have covered. However, in 1608, Hans Lippershey made the first lens. He also made the first telescope by fitting two lenses at either end of a tube and pipe. तर 1608 मध्ये हॅन्स लेपर्शे यांनी सगळ्यात पहिला लेन्स तयार केला आणि या लेन्सचाच उपयोग करून त्यांनी पहिला टेलिस्कोपसुद्धा तयार केला आणि या टेलिस्कोपमध्ये त्यांनी 2 लेन्सेस फिट केले. Later, Galileo also made his telescope in 1609 and used it for space observation. त्यानंतर 1609 मध्ये गॅलिलिओ यांनी सुद्धा त्यांचा टेलिस्कोप तयार केला आणि या टेलिस्कोपचा उपयोग त्यांनी स्पेस ऑब्झर्वेशनसाठी केला. गॅलिलिओ विथ द हेल्प ऑफ हिज टेलिस्कोप डिस्कवर्ड मेनी मोर स्टार्स अँड 4 मून ऑफ ज्युपिटर अँड सन स्पॉट्स ऑल्सो. तर या टेलिस्कोपच्या साहाय्याने गॅलिलिओ यांनी वेगवेगळे स्टार्स आकाशामध्ये स्टार्सचं पोझिशन, त्यांचे स्टार्स त्यांनी डिस्कवर केले. त्याचबरोबर ज्युपिटर आणि सन, ज्युपिटर याचे 4 मून्स आणि त्याचबरोबर सनवरती असणारे स्पॉटसुद्धा त्यांनी डिटेक्ट केले. पोस्ट गॅलिलिओ, इन द लास्ट 400 years, man had made tremendous progress in telescope technology and space sciences. आता 400 वर्षांच्या या कालावधीमध्ये आज आपण टेलिस्कोप टेक्नॉलॉजी आणि स्पेस सायन्समध्ये खूप जास्त प्रगती झालेली आहे. दिस हॅज हेल्प अस टू कन्स्ट्रक्ट अन आउटस्टँडिंग पिक्चर ऑफ द युनिवर्स. या सगळ्या प्रगतीमुळे, या सगळ्या एक बेस्ट टेक्नॉलॉजीमुळे आज आपण युनिवर्सचं एक आउटस्टँडिंग पिक्चर आज आपल्याकडे आहे. युनिवर्स हा कशाचा पार्ट आहे, तो कसा तयार झाला, युनिवर्समध्ये नेमके सेलेस्टियल बॉडीज कोणत्या आहे, त्याचे डिटेल इन्फॉर्मेशन आज आपण सॅटेलाईट आणि टेलिस्कोपच्या सहाय्यानं मिळवू शकतोय. Besides, the space technology has also helped us in improving comforts and facilities in our day-to-day, everyday life. त्याचबरोबर सॅटेलाईट या स्पेस टेक्नॉलॉजीमुळे आपली जी
आपले कम्फर्ट्स वाढलेले आहे, आपल्या डे टू डे लाईफमध्ये मिळणाऱ्या फॅसिलिटीजमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. सो देअर इज व्हेरी द स्पेस स्काय ऑब्झर्वेशन ऑल्सो नीडफुल फॉर अस.